कुंकळेच्या शांतादुर्गा कुंकळकर्णीची जात्रा व्हडा उमेदीन आणि भाविकांनी व्हडा उपस्थितीन मनयली। पंचम ते दसम मजगती विविध रथांतल्यान देवीक भोंवडायली। पळया कांय भक्तिमय खीण। शांतादुर्गे कुंकळकर्णीची जात्रा पंचम ते दसम रोवन मोठ्या अभिमानान मोठ्या आनंदान साजरी जाला। भाविकांनी बहुत सपोर्ट केला। तिचे कळकळीची विनंती आम्ही कुलदेव तेवढ्या मागतात। हे संकट आयला कोरोनाचे त्या जात तितले बेगीन पयस धाडची आमची शांतादुर्गेक ती शक्ती आसा हे करपाचें। हांव सगळ्या भाविकांचो जात्रे उत्सवात भाग घेतला। तांचे मनापूर्वक आभार मानता। तुम्ही आमकां सहकार्य दिले आणि ज्या ज्या लोकांनी आमकां ही जात्रा साजरी करपाक मदत केली, विशेषतः पुलीस खातें, फायर ब्रिगेड आणि ज्या ज्या सरकारी ऑफिसांक इलेक्ट्रिसिटी आमकां मदत करून ही आमगे 5 दिसांची जात्रा बरे आनंदीत करपाक आमकां सहकार्य दिले बद्दल देवीच्या आभार मानता आणि तुमचे आभार मानता। आम्ही आता 4 रथ आम्ही हांगा साजरे केलात। पहिल्या दिसाक अंबारी देवीची पालखी काढली, दुसऱ्या दिसाक फुलारथान बसून देवीची पालखी काढली, तिसऱ्या दिसाक विजय रथ पालखी काढली आणि आज सकाळी बरोबर 6:30 वाजता महारथांतून शांतादुर्गेचो रथ ओढून सगळ्या लोकांक भाविकांक आनंदित केले आणि तुम्ही आमचे सहकार्य दिले बगर हांव तुमच्या सगळ्या समिती वरवीं आभार मानता। ह्या जात्रेक विशेषता म्हणजे गोंयकारूच न्ही पण महाराष्ट्र आणि कर्नाटका लागून लोक हांगा येतात भावात। कोरोनाचे संकट आसतनाय कारवार सावन भरपूर लोक हांगा आयला। तांचो भावार्थ ह्या देवीचेर आसा आणि असोच भावार्थ ह्या देवीचेर उरतो अशी हांव आशा बाळगितां।